जिल्हा मल्लिकार्जुन महाविद्यालय कानकोट।
तुझे राजासारखं किणा पेले जातो पेला मारण न केळा कोर तू दुधागो तुझे राजासारखं किणा दुनिया ब्राह्मण थोडे गाज वांगडा नाव तुझे तू पोर सोडोय दुनिया ब्राह्मण थोडे गाज वांगडा नाव तुझे तू पोर सोडोय कोणा कोणी लेखी नाका गेली इसी गेली नाका कोणा कोणी लेखी नाका गेली इसी गेली नाका रात दिसखान कोर गामाच्या साऱ्या पोस्टाचे मेवता मो गोल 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 गोता गोल बोला फाडल्यान धांवता पोर गोल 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 गोता गोल बोला फाडल्यान धांवता पोर धांव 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 धांवला पोर धांव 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 धांवला पोर नेटान मारलो गोल नेटान मारलो गोल गोल गोता गोल बोला फाडल्यान धांवता पोर गोल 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 गोता गोल बोला फाडल्यान धांवता पोर पार्वतीबाई चौगुले महाविद्यालय मडगाव तुमच्या मुखार येता सरकारी महाविद्यालय केपे मुलांनो किती चालला मामा आमचे गाडी सांग
सांगू काव काव कर नका हांव तुमका कावळ्याची काणी सांगता कावळ्याच्या शाळेत असले कावळे कावळे काळे काळे कावळ्याच्या शाळेत असले कावळे कावळे काळे काळे आणि माथ्याचे असले त्यांच्या सगळे पाचवे पाचवे ताळे कावळ्याच्या शाळेत काव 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 शाळेत कावळे काय आई म्हणून आई कावळ्याच्या शाळेत कावळे काय बाई म्हणून आई कावळ्याने ती काव पोवाल करून मोगन गायो काली कावळ्याच्या शाळेत कावळे काळी बाई म्हणून आई कावळ्याने ती काव पोवाल करून मोगन गायो काली कावळ्याच्या शाळेत काव काव कावळं शिकतात आ इ ई वाक्यात शिकायचा बाई कावळं शिकतात आ ई कावळं शिकतात आ ई वाक्यात शिकायचा बाई इथल्या एका कावळ्यान दुसऱ्या बया लाईशाई बया कावळ्याच्या शाळेत काव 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 आणि अकस्मात थुल्लानी वारो पालो भूक लागलो सरसर करून शाळा कावळ्याची वारो हालूक लागलो कावळ्याच्या शाळेत कावळ्याची बाबा पियोन झाली गुळी पळे पळयता कावळीन बाई थंयच्यान काडली नळी गळूक लागली आणि गळूक लागली सगळी शाळा भिजून गेले कावळे म्हणूक लागले धावून भूक आम्ही झाले सावले जीव्याम्स डॉक्टर दादाबाई शिक्षण या
गडगड्याक वाजे भिजून एक नाचे यार मचमका अंगभर भिजे यार मचमका अंगभर भिजे अंगभर भिजे रिवी शिजी रिवी शिजी यो यो रे यो यो रे यो यो रे यो रे यो रे यो यो रे डॉक्टर दादा वैद्य शिक्षण महाविद्यालय पुणे, तुमच्या मुखार येता CS महाविद्यालय कुंकळी. I'm
नाच नाच नाचूया ह्या सर्तीचे निमणे सर्तक तुमच्या मुखार येतात ते जावन आसा PS शिक्षण महाविद्यालय फोंडे. Kurgar udun basılo, avro kuzu ambulo. Kurgar udun basılo, ave mulle kombia, upasar korau. Ave mulle kombia, upasar korau. Chati kule kombia kule, chati kule kombia kule. Sorry. Basılo, Carlo Kitty Cavalo, I'm better here Basılo. Ave mulle kombia, ağzı amgirao. Ave mulle kombia, ağzı amgirao. ह्या सर्तीचे निमणे सर्तक PS शिक्षण महाविद्यालय फोंडे आणि ही सर्त हांगा सोंपता अशें म्हणून